नांदेड़ लोकसभा मतदार संघ से महाविकास आघाड़ी के उम्मीदवार वसंतराव चौहान के मध्यवर्ती प्रचार कार्यालय का आज माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम के हाथों उद्घाटन किया गया। इस कार्यक्रम में महाविकास आघाड़ी नांदेड़ जिले के तमाम नेतागण और कार्यकर्ता बड़ी संख्या में उपस्थित रहे। इस मौके पर मीडिया से बात करते हुए कमल किशोर कदम ने वसंतराव चौहान की जीत को यकीनी बताया। उन्होंने कहा कि भारत का लोकतंत्र परिपक्व है और इसको ठेस पहुंचाने वालों को जनता जरूर सबक सिखाएगी। वसंतराव चौहान ने भी मीडिया को बताया कि वो पूरी ताकत के साथ विरोधियों का मुकाबला करेंगे और इस लड़ाई में वो अकेले नहीं, नांदेड़ की अवाम भी इनके साथ खड़ी है। मी सांगितलं ना की लोकशाही ज्यावेळा आवाज बंद करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळा लोक ती निवडणूक हातात घेतात। भारताची लोकशाही अत्यंत परिपक्व आहे, त्याच्यामुळं राजसत्तेतल्या लोकांनी लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू। पळ काढणं बरं वाटलं नाही, आम्हालाही बरं वाटलं नाही आणि लोकांनाही सर्वसामान्य माणसालासुद्धा बरं वाटलं। ही परीक्षेची वेळ होती की तुम्हाला एवढं मोठं केलं, तुम्ही तुमची शक्ती लावून पक्षाला आधार द्यायला पाहिजे होता, एवढीच अपेक्षा, बाकी काय अपेक्षा। पक्षाचा आवाज दाबला जाऊ नये आणि भारतीय घटना बदलल्या जाऊ नये, ही पावलं भारतीय घटना बदलण्याची बदलण्यासाठीच आहे। आता आपण पत्रकार आहात, आपल्याला कल्पनाच आहे की भारतीय घटना बदलून एकाधिकारशाही स्थापन करण्याकडे पावलं पडत आहे। ती हो उमेदवार आहे, लढाई कशी वाटते? भाजप प्रत्येक पक्षावर ज्या कार्यकर्त्याला उभा टाकण्याचा अधिकार आहे, भाजप राहू द्या आणखी कुठल्या पक्षाचं राहू द्या, आम्ही आमच्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत। आता त्यांच्याविषयी लोक ठरवतील काय करायचं। आपण सरपंच पदापासून आता खासदारकीचं निवडणूक लढवलं, काय बदल दिसतात आपल्याला या निवडणुकीमध्ये? नाही, आता सरपंच पद मी जवळपास गावामध्ये 15 वर्षे केलं, जिल्हा परिषद 2 भोगलो, 16 वर्षे आमदारकी केली आणि आज आता लोकसभेला उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मला हे मिळाली, उमेदवार म्हणून तो उभा आहे। आता ह्या कार्यकर्तीमध्ये मागच्या जवळपास 80 मी सरपंच होतो आणि आज 2023-24 चालू आहे, त्याच्यामुळं अनेक बदल आपल्याला या काम करत असताना दिसून येतात। हो, आज समोरचे धनदानगे आहेत, आज सर्वसामान्य गरीब माणूस माझ्या पाठीशी आहे, म्हणून ही लढाई धनशक्तीविरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे।